श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनी हा मंत्र म्हणजे खंडोबा देवता यांच्या दैवी शक्तीला नमस्कार यातून आपण परमेश्वराला सर्वप्रथम खंडोबा देवता आणि त्यांच्या कल्याणकारी शक्तीला वंदन करूया आणि आजच्या मंत्राला सुरुवात करूया ओम श्री मल्लारी धनदाय नम हा मंत्र श्री मल्लारी मार्तंड खंडोबा देवाचा आहे हा मंत्र धन म्हणजे संपत्ती समृद्धी आणि दाय म्हणजे देणारा असा अर्थ होतो त्यामुळे हा मंत्र धन समृद्धी आणि ऐश्वर मिळावे यासाठी जपला जातो खंडोबा हे महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे दैवत आहे आणि त्यांची उपासना अनेक भक्त करतात तुमची जर खंडोबा देवाप्रती श्रद्धा असेल तर आत्ताच हो टाईप करा या मंत्राने धन समृद्धी मिळण्यास मदत होते आपत्ती आणि संकटापासून संरक्षण मिळते मन शांत आणि स्थिर राहते आत्मविश्वास वाढतो एकूणच आपल्या जीवनात सुख समृद्धी येते या मंत्राचा रोज सकाळी एकशे आठ जप केल्याने किंवा आपल्या मोबाईलवर फक्त पाच मिनिटे भक्तिभावाने ऐकल्यास आपल्या घरी पैशाची बरसात होते अशी आपल्या भक्तांची श्रद्धा आहे तुमच्या श्रद्धेनुसार तुम्हाला फळ मिळेल असेच नवनवीन मंत्र ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा तुमचे घर पैशानी मालामाल होण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये ओम श्री मल्हारी मार्तंड टाईप करा चला तर मग आजच्या मंत्राला सुरुवात करूया ओम श्री मल्हारी धनदाय नमहा श्रीमल्लारे धनदाय नमः ॐ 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 ीमल्लारे धनदाय नमः ॐ श्रीमल्लारे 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 धनदाय नमः ॐ श्रीमल्लारि धनदाय नमः ॐ श्रीमल्लारे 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 धनदाय नमः ॐ ीमल्लारे धनदाय नमः ॐ श्रीमल्लारे धनदाय नमः ॐ श्रीमल्लारे धनदाय नमः ॐ श्रीमल्लारे धनदाय नमः